श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हे रंभा, सकाळी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीत असे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगी या मुनिजना, सकळ श्रोतया साधुजना. नमन माझे साष्टांगी ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तोषुनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पितयात परित्वा सांभाळिले, सकळ संकटांपासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलोलिक जरी मानावे, तरी हे जग सृजिले आघवे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळू लक्ष्मी रमणा, मज घालोनी गर्भाधना, अलौकिक रचना दाखविली. तुझं न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळू जगत जेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी, दयावंता ऋषी केशी, आपुल्या वृद्धासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, देवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागे. उडदान माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. आराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता, पाषाणासी गुलमलता, कैशिया परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पाही, आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थाचे घरीचे स्वान, त्यासी सर्वही देती मान, तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालोनी जोळी, येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पय्याला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यरात्री, ऋषीस्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा, कृपाळवा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नाही. अंगीकारी या शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी, अंगीकार केल्या जणी, मज हातींचे न सोडावे. समुद्र अंगीकारीला वडवा नळ, तेणे अंतरी होत असे विव्हळ, ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडीवार, एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळा, तेने निळवर्ण झाला गळा, परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिणली वैखरी, दुष्टपतित दुराचारी, अधमाहुनी अधम, विषयासक्त मंदमती, आळशी कृपण कुव्यसली, मलिन मानसी सदा सर्व काळ, सज्जनांसी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनाशी निष्ठुर, सकळ पामरान माझी पामर, व्यर्थ बडीबार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिडार, काम कल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी, माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंग धरा, तुवा अंगीकार केल्या गदाधरा, कोण दोष गुण गणिल. नीचरतली रायासी, तिसी कोण म्हणेल दासी, लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावींचे होते लेंड ओहळ, गंगेसी मिळता गंगाजळ, कागविष्टेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ, कन्या देऊनी आकुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार, अंगीकारावरी अभेर, समर्थे न केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा, करी माझ्या कर्मांचा चेंदा. सच्चिदानंद श्रीहरी, तुझी या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती, कृपाळू लक्ष्मीपती, बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहो माझी मती, हेची मागतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे, ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीत असे.
श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्न अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्मनाभा दामोदरा प्रकाशगहना परात्परा आदि अनादि विश्वंबरा जगदुद्धारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथरक्षका आदि पुरुषा पूर्ण ब्रह्मा सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातीत गुणज्ञा निजबोध रूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुण प्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सलांचनधरा भयकृतनाशना गिरिधरा दुष्टदैत्य संहार करा वीरासुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खाणी वैरागरा मधुर मुर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजनधेया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरूपमा भक्त कैवारिया गुणधामा पाव आम्हा ए समयी ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदय प्रकटलाईश त्या सुखासी पार नाही हृदयी आविर्भवली मूर्ती त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती बोलवितसे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा गोटी वसुनिळा पूर्वदेखा इंद्रनिळाची परी चरणी वाळे घागरिया वाकी वरत्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाची परी गुडघे मांडिया जानोस्थळ कटी तटी किंकणी विशाळ खालते विश्वोत्पत्ती स्थळ वरी झळाळी सोनसळ कटीवर ते नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहोनी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युल्लतेची परी हृदयी श्री वत्सलांचन भूषण मिरवी श्री भगवान तयावरते कंठस्थान जयासी मुनिजना अवलोकिती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रा परिसते जाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाची परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेली आभरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुख चंद्रमाती निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही अदरान माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अदरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेजादिक लखलखीत दोन्ही भागी त्रिभुवनीचे तेज एकवटले बर्वे पणशिगेसी आले दोन्ही पातयांनी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे व्यंकटाभ्रुकुटी सुनीळा कर्णद्वयाची अभिनव लीळा कुंडलांच्या पांकती कळा तो सुख सोहळा अलौकिक बाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलोलिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळम्यांची दाटी त्यावरी मयूरपिचांची वेटी ऐसा जगत जेठी देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझी या भक्तीस्तव सगुण रूप झालासी आता करू तुझी पूजा जगत जीवना अधोक्षजा आर्ष भावार्था माझा तुझं अर्पण केला असे करुणी पंचामृत स्नान शुद्धोदकवरी घालून तुझं करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुनिया वस्त्रे आणि यज्ञ उपवित तुझ लागी करू प्रित्यर्थ गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करुणी भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कारोनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली ऐसा षोडशोपचारे भगवंत यथा विधी पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत वर प्रसाद मागावया जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवास्य रामा जगदुद्धारा जगद्गुरु जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्ता सुखमूर्ते जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठनायका जय जयाजी जगतपालका भक्तांसी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्पर गहना जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी मज लागी देई ऐसावर जेणे घडेल परोपकार हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी
पठण मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थीयाचे भावे लग्न, धनार्थीयासी भावे धन, पुत्रार्थीयाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देवोनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागुन, व्याधिष्ठांची पीडा हरण, तत्काळ की जय गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सरावा भोग, योगाभ्यासियासी योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री भावा भाग्यवंत, शत्रूचा भावा निष्पात, सभा भावी वश समस्त, ग्रंथ पठणे करुनिया. विद्यार्थी विद्या भावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती भावी, साधू साधू म्हणोनिया. अंती भावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान, कृपानिधी गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवी दासासी दिदले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरोनी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थीयाने 3 मास, धनार्थीयाने 21 दिवस, कन्यार्थीयाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठन मात्रे कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत, साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अद्यपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी, वर दिदला कृपा करोनी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची आ कांतासी, कैसा पावला ऋषिकेशी, प्रल्हादाची आ भावार्थासी, स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले तयेवेळी. वत्साचे वरी भक्तांसी, मोहे पानावे धेनू जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तांसी घालीसी कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलोलिक, संतोषोनी वैकुंठ नायक, वर दिदला अलौकिक, जेणे सुख सकांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदय वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास, आणि कन लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वती सोपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेम सुख, त्याचा पारण जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी, द्याती योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्री पर्वती उभासे. देवीदास विनवी श्रोत या चतुरा, प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान किजे मध्यरात्री, बैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल, तेथे देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणी ठेवून या भाव, वर प्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितम श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम. श्री